प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. उठवणे चराटा सुनूरली तळवडे कोलगाव भागातील आक्रमक ग्रामस्थांनी महावितरणच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. लोकप्रतिनिधींवरही त्यांनी रोष व्यक्त केलाय. ऐकून घ्या, ह्याच्या पुढे जो घरातली काय पेटणार आहे काय करूची बाबा आता सरपंच सगळं माहिती होतं गावातलं ह्यांना विचारल्याशिवाय बदली करायची नाही. हो ह्यांचं एक कर्मचारी ग्रामपंचायती ग्रामसभा घेणार नाही. लोक एका ग्रामसभा अटेंड करणार नाही. ग्रामसभेला आम्ही उत्तर देतोय लाईटवाल्यांनी. समाजला काय नको सांगतो काय करणार आहे? म्हणजे येतच नाही ना साहेब. त्या दिवशी कोण तुम्ही केला तो होता फोन. हे राजू कधी फोन केला? सांगतो नाही पुरणार. राजू माझगावला 3 वायरमन गरजच आहे. माझगावचा वायरमन येणारच नाही. ही लेडीज आहे, आम्ही लेडीजांना फोन लावू शकत नाही. बाबा तू ये काम कर. कुठले ग्राउंड लेवलला किती आहे? ग्राउंड लेवलला 7 जण 5 जण 6 जण नक्की किती? टोटल किती आहे? टोटल 6 जण मला आता एक तुम्ही देखील द्या. तराटे गावाला 2 माणसं राहणार. ही फोनवर चढणार आहे का? ही फोनवर चढणार आहे का? हो साहेब, माझा प्रश्न काय, ती फोनवर चढणार का लेडीज? त्यामुळे माणसं येणारच आहेत. ते आपण ऍडजस्ट करून गावासाठी ठिकाणी रात्री अपरात्री लेडीला फोन करायचे. मॅडमकडून एक मदतीला घेऊन आपण त्यांच्याकडून काम तुम्ही शहरीकरणात घ्या ना. मग आता माझगावमध्ये पण आम्हाला सुशील कुमार आहे. ते सुशील कुमार ते टेम्पररी बेसिस आहेत. हो साहेब, आणि ते परमनंट नाही आहे. 3 गाव मोठं नाव आहे. टेम्पररी बेसवाल्यांचं ना काय आहे माहिती आहे का? ते काय म्हणा आम्हाला साहित्यिक बोल टेम्पररी आम्हाला काय काढून टाकणार. हा त्यांचा डायरेक्ट आम्हाला किती मोठ्या गावात मला सांगा. 3 गाव त्याच्याकडे ऐका तुम्ही त्याला 15,000 रुपये पगार द्यायचा कॉन्ट्रॅक्ट बेसवर. ऐका त्याचे ते 3 गाव फिरायलाच ना 7 ते 8,000 रुपये पेट्रोलला जातो. काय नोकरी करणार? हे तुम्ही करा काय ते. मग जर त्याची वाढ केली तर तो राहणार ना. ती वाढ पहिली करा आणि तो माणूस आम्हाला द्या. वाढ होऊ. आता बिल घेताना वायरी तुमच्या कधीच्या आहेत? 60-70 वर्षापूर्वीच्या. तुम्ही थांबा एक मिनिट माझं ऐकून घ्या. माझं ऐकून घ्या. तुम्ही आता युनिट रेट घेतात, बिल आकारतात. नवीन फंडिंग आहे त्याला. सेंट्रलचा फंडिंग कशाला? तुम्ही वारेमार बिल घेताय. याचं 500 रुपये बिल यायचं, 2,000 रुपये बिल येत आहे. तुमचं युनिट रेट वाढलं 7.5 रुपये झालं. कोणाला याच्यात माहिती नाही. तुम्ही जर वायरी वापरणार मग ते पैसे कशासाठी कोणाचं घर भरताय? मी तुम्हाला विचारणारच नाही, कारण माझी चर्चा वारंवार तुमच्याशी झालेली आहे. सोडवण्याचा प्रॉब्लेम ते सांगा. हो थांबा एक सांगा. मी तुम्हाला सांगतो, बोला. माझा ऐकून घ्या पहिल्यांदा. वेचेत युनिट घ्यायला देणार नाही, युनिट कलेक्शन करायला देणार नाही, बिलचे युनिट कनेक्शन करायला व्यक्ती गावात देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जसं तुम्हाला स्मार्ट मीटरला विरोध केला ना, युनिट घ्यायला देणार नाही म्हणजे बिल कलेक्शन नोटीस येता कामा नये. आली तर मग आमच्याशी एवढं लक्षात ठेवा तुम्ही. काय आज तुम्ही महावितरणमध्ये आज काय तुम्ही मागणी घेऊन आलेला? काय नेमके प्रॉब्लेम झाले? मला प्रशासन जे साहेब बसले आहेत, त्या खुर्चीवर जे साहेब बसले आहेत, राक्षस साहेब, त्यांचा खालच्या अधिकाऱ्यांना अजिबात वचक नाही. त्यांचे वायरमॅन आहेत, ते वायरमॅन स्पष्ट सांगत आहेत की आम्ही साहेबांना वगैरे घाबरत नाही. उद्या ते आम्हाला कामावरून काढलं ते आम्हाला काही फरक त्यांना फोन लावला तर ते रात्रीचे येत नाही, संध्याकाळचे ते 6 नंतर त्यांचे फोन बंद अधिकाऱ्यांची. आमची एवढीच मागणी आहे यांच्याकडे की अधिकाऱ्यांवर यांची वचक राहावी.
अधिकाऱ्यांना यांना सूचना द्यावी की बाबा प्रत्येक जे गावातली माणसं त्यांचे फोन उचलावे, प्रत्येकाची लाईट जाते. सर त्यांना फोन केला ना तर ते सरळ सांगतात की तुम्ही कोणाकडे जायचं तिकडे जा, आम्हाला काय गरज नाही, हे सामान्य नोकरीची पण गरज नाही. मी सामान्य माणूस आहे, मी सामान्य बोलतोय माणसांचे बा. फोन उचलत नाही. आम्ही हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आज कुठल्या कुठल्या गावातले लोक इथे आलेला तुम्ही आणि काय आश्वासन मिळालं? गावातले, चराटा गावातले आहेत, वेल्हे आहेत, सावंतवाडी शहर आहे. नाही म्हटलं बरेचसे गाव आहे, सावंतवाडी शहरातली पण लोक आहेत तिथे. सगळ्या लोकांचा एकच रोज आहे की वारंवार ती लाईट जाते, ह्याच्यावर काहीतरी. आणि सर दुसरं माहिती काय, इथे सांगता तालुक्यातले आमदार, खासदार, मंत्री किंवा लोकप्रतिनिधी यांचं एका काही अधिकारावर लक्ष नाही. आणि त्याच्यामुळे हे फक्त हे लोकप्रतिनिधी फक्त इलेक्शनच्या टायमाला येतात आणि आम्हाला आश्वासन देतात. परंतु आज सध्या गावामध्ये लाईट नाही. आज आमच्या वटवण्यामध्ये 1 महिना पूर्ण झालेला आहे, तिथे कोणी यायला बघत नाही. ह्याचे प्रत्येक गोष्टीला प्रतिनिधी येतात आणि सर लहान मुलं आहेत, ह्याचा विचार अधिकारी करत नाही आणि पहिले लोकप्रतिनिधी करत नाही. दुर्दैव आहे. आता आम्ही बघितलं तर तुम्ही काही जे सत्ताधारी पक्षातले लोक आहात, सत्तेत आहात, पार्लमेंटपासून पंचायतपर्यंत तुमची सत्ता आहे, तुमचं सरकार आहे, तुमचे मंत्री आहेत. आज तुमच्यावर ही वेळ का आली म्हणायचं मग? हा कुठलाही राजकीय विषय नाही, या गावातला विषय. सगळे गाव म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. कुठल्याही राजकारणातला, कुठल्या पक्षातला माणूस म्हणून आम्ही इकडे आलेलो नाही. हे सगळ्या आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांचा विषय असल्यामुळे सगळे लोक, सगळ्या पक्षाचे लोक मिळून इथे उभे आहोत. तुमचं कुठलं गाव? सन्मान्य निलेश राणे साहेबांनी हे सगळे विषय मांडलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला नक्की न्याय भेटणार. निश्चित निलेश राणेंचं तुम्ही नाव घेतलं. निलेश राणेंनी पोटतिडकीनं हा मुद्दा सभागृहात मांडला, मात्र सरकार असेल किंवा महावितरणचे अधिकारी ऐकत नाही. शिवसेना म्हणून, युवासेना म्हणून तुम्ही काय इशारा देताय? आम्ही 10 दिवसात अल्टिमेट दिलेले आहे. 10 दिवसात जर जे प्रश्न मांडले आहे त्याच्यावर तर यांच्यानी काही आपलं हे दाखवलं नाही, सक्सेसफुल जर विषय जर दाखवला नाही तर 100% 11व्या दिवशी इकडे आंदोलन होणार. सर्वपक्षीय आंदोलन. 3 दिवस झाले पाळण्यातून लाईट नाही. त्याच्यानंतर बनसवाडीमध्ये लाईन पडलेली आहे. त्याच्यानंतर जो वायरमन आहे आमच्याकडे त्याने राजीनामा दिलेला आहे. राजीनामा या कारणाने दिला आहे की 15,000 त्यांना पगार देतात आणि त्याच्याकडे 3 महसुली गाव दिले आहेत, मुलगाव, निरुखे, आंबेगाव, कुलतेरी. या 3 गावातच फिरायला त्याला जवळजवळ 7-8 हजार रुपये त्याचे पेट्रोलला खर्च. तो काम काय करणार, घरी काय नेणार, याच कारणाने त्याने राजीनामा दिला. काय त्याच्यानंतर जर पाणी पुरवठा करणारी लाईन थ्रीपेज पांडेकोण धरणावर आहे, तिथून जर पाणी तिथे येते त्याला थ्रीपेज आहे, मग पांडेकोण याला काय नाही, तिथे लाईन पडली त्याचं काय. आम्हाला 4 दिवसाची मुदत दिलेली आहे, कायम स्वरूपी वायरमन देणार आहे. 5व्या दिवस परत आम्ही इथे आहोत. ओटवण्यातलं तुम्ही ग्रामस्थ सगळे आलेला आहात, काय तुमची भूमिका आहे, काय प्रॉब्लेम्स आहेत, काय तुम्हाला आश्वासन मिळालं? अनेक वर्ष असंख्य इन्सुलिन सब स्टेशन असून असंख्य फिडर असं वापोली, विलवडे, सरमई करून जवळपास 35 किलोची लाईन आहे आणि हे लाईन वारंवार झाडीमुळे किंवा जात असल्यामुळे गेल्या वर्षी अशाच प्रकारे आम्ही ओटवण्याचे आंदोलन केलं आणि आम्हाला रत्नसिंधीमधून 38 लाख रुपये देऊन 13 कार्यालयाने नवीन फिडर देऊन लाईन देण्याचे मान्य केलं होतं. परंतु अद्यापर्यंत लाईन घातलेली आहे पण नवीन फिडर सब स्टेशनमध्ये काढलेला नाही आणि ती लाईन सुद्धा पूर्ववत असंख्य फिडरला जोडलेली असल्यामुळे वारंवार ही लाईट जाते असं आमचं मत आहे. आम्ही आता साहेबांना सांगितलं आहे की प्रत्येक स्पॉटवर या आणि लाईट कशामुळे जाते की गेल्या वर्षी जर 40,000 रुपये खर्चून नवीन लाईन घातली असेल सुद्धा जर आता लाईट जात असेल तर आम्हाला काही उपयोग नाही. आम्ही वेळेवर बिले भरतो, नाही तर आम्ही बिलांची जबाबदारी आम्ही घालतो, वसूल करतो, यांचा पगार पण आम्हीच घालतो. असं आम्ही त्यांना आता आश्वासन दिलेलं आहे की तुमचा पगार आम्ही घालतो, बिलं वसूल करण्याची जबाबदारी आमच्याकडे द्या. जर तुम्ही आम्हाला लाईट पुरवू शकत नाही वेळेवर, फ्री कटिंग झालेलं नाही एप्रिल-मे महिन्यामध्ये, लाईनमन आमच्याकडे नाही, तो तराट्यातच असतो कायम. तक्रार केली की ऑटो येतो, लाईट गेली की ऑटो येण्याची लाईनमन असल्याला लाईनमन ऑटोला राहत नाही. ही वस्तू जी आहे त्यांना साहेबांना आम्ही घेऊन जाणार प्रत्यक्ष स्पॉटवर आणि याची काहीची दखल घेणार. निश्चितपणे जर या संदर्भात पुढे काही कार्यवाही झाली नाही तर ग्रामस्थ म्हणून काय तुमची भूमिका जो आहे? काय उठाव करायचा असेल लोकशाही पद्धतीने तो आम्ही करणार. आता इतर लोकप्रतिनिधी याची जाणीव नाही, जे आमच्यापेक्षा वरिष्ठ लोकप्रतिनिधी आहेत त्यांना या लोकांची खेळखंडोबा करायचं आहे. त्यांनी कोणाला तरी विकलेलं असेल हे लाईटचं हे, त्याच्यामुळे त्यांना देणं घेणं काही नाही. आणि आपण पत्रकारात आपल्या सूचने सगळं माहिती आहे तर आपणही याबाबत आवाज उठवावा. आमदार झोपलेले आहेत, त्यांना कशाचंही देणं घेणं नाही. आमदार म्हणा, मंत्री म्हणा, काही सोयीसुद्धा नाही.
ही वस्तुस्थिती आहे. आणि आपण लोकप्रतिनिधी चौथा स्तंभ लोकशाहीचा आहे, तो आपण आवाज उठवणे गरजेचं आहे. कारण लोकशाही संपलेली आहे. लोकशाही शिल्लक ठेवलेली नाही सत्ताधाऱ्यांनी, शिल्लक ठेवलेली नाही. आणि त्याची कारणं काय ही सुद्धा तुम्हाला माहिती आहे. निश्चितपणे मगाशी पोलिसांचा एक विषय आला, त्या संदर्भात तुम्ही काहीतरी म्हणत होता. पोलीस प्रोटेक्शन आता साहेबांना दिलं गेलं आहे. तुमच्या गावात नेमका काय प्रकार झालेला? पोलीस प्रोटेक्शन म्हणजे प्रत्येक वेळी कोणतरी इथे जाब विचारण्यासाठी अधिकारी वर्ग आला की ह्यांचा फोन जातो आणि पोलीस येतात. पण 8-15 दिवसापूर्वी ज्यावेळी आपल्या गावात एक चोरीची घटना झाली आणि त्या स्पॉटवर आम्ही फोन लावला, 112 लावला पुण्याला, तर तिथे चोर आहेत का कोण ही चौकशी करतात. आणि 1 तासानंतर पोलीस जागेवर हजर राहतात आणि इथे 5 मिनिटाच्या अवधीत पोलीस येतात. म्हणजे काय नेमकं काय, कशासाठी आहे यंत्रणा, नेमकं यंत्रणा कशासाठी आहे? म्हणजे इथे लोकांनी यांना अधिकाऱ्यांना विचारायचंच नाही जाब, यांची मुजोरगिरी लोकांनी खपून घ्यायची. आणि हे लोकशाही संपल्यामुळे झालेलं आहे. हे लोकांना जो पाहिजे कळायला पाहिजे. जे काही निवडणुकीत लोक प्रकार करतात आणि त्याचा हा उद्रेक झालेला आहे, त्याची जी परिणिती आहे. जिल्ह्यातले जे विरोधक आहेत म्हणजे तुमच्यासारखे जे आहेत ते कुठे दिसत नाही या मुद्दे मांडताना, त्याच्याबद्दल काय म्हणाल? कारण विरोधकांचा आवाज उठवताना कोणच दिसत नाही, तुम्ही पहिल्यांदाच दिसताय. बरोबर आहे ना. विरोधक आता किती राहिले आहेत हे तुम्ही सांगू. हातावर बोलण्याचे विरोध राहिले. कारण जवळपास जो कोण असेल नाही निवडून आले की त्याला कसा त्यांच्याकडे घेण्यासाठी प्रयत्न चालतो. जो कट्टर असेल तो थांबतो. विरोधक शिल्लकच नाहीत. इनमिन 4 विरोधक आहेत आणि ते ही बाजू मांडायला येत नाहीत. आम्ही सक्षमपणे पूर्वीपासून जर अशा पद्धतीचं काम करत असल्यामुळे आम्हाला त्याची फिकीर नाही भविष्यात काय होणार काय नाही, त्यामुळे आम्ही विरोध मांडतो.